मंत्रालयामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते ध्वजारोहणाचा सोहळा पार पडला। मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं। यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार मिलिंद नार्वेकरही सोहळ्याला उपस्थित होते। गेल्या काही महिन्यांपासून मिलिंद नार्वेकर आणि महायुतीच्या नेत्यांमध्ये जवळीक वाढल्याची ही चर्चा रंगली। तर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण पार पडलं आणि त्या कार्यक्रमाला मिलिंद नार्वेकर हे देखील उपस्थित होते। त्यामुळे गेल्या काही दिवसांमध्ये नार्वेकर आणि महायुतीच्या नेत्यांमध्ये जी जवळीक वाढलेली आहे त्याची पुन्हा एकदा चर्चा होऊ लागली आहे। आणि यावर खरं तर संजय राऊत यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे। हा कार्यक्रम शासकीय होता, त्यामुळे नार्वेकर त्या कार्यक्रमाला उपस्थित होते असं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे। मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण पार पडलं आणि या सोहळ्याला मिलिंद नार्वेकरही उपस्थित होते।